नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ टाकतोय महाराष्ट्रीयन बेटल गोट फार्मिंग. मित्रांनो, आज खुर कटर शेळ्यांचे बोकडांचे नक्या कशा करायच्या, खुर कसे बनवायचे, घरगुती थोडक्यात उपाय. आपल्या आपण केले तर पैसे खर्च होत नाहीत आणि नक्या केल्या तर वजन वगैरे चांगलं होतं, पाय तिरकं पडत नाहीत शेळ्या मेंढ्यांचं. तर खुर करणं गरजेचं आहे. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय करून की खुर कशा पद्धतीनं करायचे. आणि तसंच आपल्याकडं बेटलवरती मी काम करतोय, हे तर माहितीच आहे सगळ्यांना. शेळ्या, पाटी, बोकड कोणाला पाहिजे असतील तरी कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवरती माझा नंबर आहे आणि प्युरिटीवरती मिळेल 100% मध्ये बेटल. तर छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी खुर कटिंगवरती दाखवतो की खुर कसे बनवायचे. तर हे खुर कटिंग असं करायचं आहे की हे तिरकं आहे, हे थोडं थोडं प्रमाणात. आता माझ्या जोडीला कोण नाही तरी मी एकटा करून दाखवतोय. असं पकडायचं, असे खुर प्लेन झाले पाहिजेत. जोडीला शक्यतो करून माणूस घ्या, अशा नाक्या प्लेन झाल्या पाहिजेत. हे जनावर हे बघा, याच्यातनं रक्त आलं नाही पाहिजे. आणि हे केल्यानंतर पोटॅशियम पर मॅग्नेटने पूर्ण पाय धुवून घ्यायचा पोटॅशियम पर मॅग्नेटनं. आणि वस्तू तयार म्हणजे व्यवस्थित खुर करून घ्या, कारण माझ्या जोडीला कोण माणूस नाही धरायला, जनावर मी एकटाच आहे. असे खुर दिसले पाहिजेत शेळीचे, असे घोड्याच्या पायागत पाय दिसले पाहिजेत. पूर्ण सप्पे खुर तयार झाले पाहिजेत. हा छोटासा व्हिडिओ तयार केला तुमच्यासाठी. आणि बेटलवरती प्युरिटी काम करतोय. जी क्वालिटी आहे या क्वालिटीवरती आपण काम करतोय मित्रांनो.